नमस्कार, मी दीपाली माशेलकर. रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी तुम्हाला घरच्या घरी झटपट आईस्क्रीम कसं बनवायचं ते शिकवते. हे मी अर्धा लिटर दूध घेतलंय आणि हे तापवलंय मी. थोडंसं कोमट झालं की हे आपण यूज करायचं आहे आईस्क्रीमसाठी. तर पहिल्यांदा आपण ह्याची वरची मलाई काढून घेऊया. आणि ह्यातलं आपल्याला थोडंसं दूध ह्या बोलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात मला हे जे वरती जे आपल्याला उकळत ठेवायचं आहे त्याच्यात मी 2 टेबलस्पून साखर घेतली आहे, ती आपण ह्याच्यात टाकूया. हे मी मिल्कमेड घेतलं आहे, 1 कप घेतलं आहे मी, तर हे पण आपण ह्याच्यात टाकूया. आता हे दूध आपल्याला तापत ठेवायचं आहे. तर मी आता गॅस चालू करते आणि हा खाली जो मी बोल ठेवलेला आहे त्याच्यात आपण ही 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आहे ते आपण टाकूया. आणि हे आहे इन्स्टंट चायना ग्रास, हे पण मी 1 टेबलस्पूनच घेतलेलं आहे, ते पण आपण टाकूया. हे जे मी आता चायना ग्रास घातलेलं आहे ते तुम्हाला कुठेही मिळू शकतं, जनरल स्टोअरमध्ये किंवा कुठेही. हे जे मी ह्याच्यात चायना ग्रास घातलेलं आहे ते मी एकदम प्लेन घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरचं घेऊ शकता आणि त्याच्यात आईस्क्रीम पण छान लागतं एकदम. हे जे आपण गरम करायला ठेवलेलं दूध आहे ते आपण थोडंसं ढवळून घेऊया. हे आईस्क्रीम तुम्हाला बनवायला नक्की आवडेल, कारण काय असतं, वेगवेगळे आईस्क्रीम असतात तर त्याचा बेस तयार करून ठेवला जातो आणि 24 तास वाट बघायला लागते आपल्याला. पण त्यापेक्षा हे झटपट होतं आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. हे दूध आपलं तापलेलं आहे आणि ह्याच्यात जे आपण साखर आणि मिल्कमेड घातलेलं होतं ना, तर ते सगळं विरघळलं आहे. तर आता आपण ह्याच्यात कॉर्नफ्लोअर आणि चायना ग्रास जे घालून मिश्रण ठेवलेलं आहे ते ह्याच्यात ओतूया. आता हे जे मिश्रण घातलेलं आहे त्याला आपण 2-3 मिनटं उकळत ठेवूया. हे सतत आपल्याला ढवळत राहायला पाहिजे, नाहीतर हे खाली चिकटतं. आता हे दूध असं थिक झालं पाहिजे. हे मस्तपैकी आता हे झालंय आपलं दूध. आता गॅस बंद करते. हे दूध आपल्याला 10 मिनिटं तरी थंड व्हायला ठेवलं पाहिजे आणि सतत सारखं हे ढवळत राहायला पाहिजे. हे थंड झालं की मग आपण आईस्क्रीम बनवायला घेऊ. दूध आपलं गार झालेलं आहे आणि मस्तपैकी ह्याला थिकनेसपणा आलेला आहे. हे एवढं तरी पाहिजे. आता हे दूध आपण गाळून घेऊया, कारण हे दूध का गाळायचं, ह्याच्यात गुठळ्या वगैरे असतात, तर एकदम प्लेन दूध हवं आहे आपल्याला आईस्क्रीमसाठी. तर हे आपण गाळून घेऊ. आणि आईस्क्रीमसाठी दूध घेताना तुम्ही फुल फॅटवालंच दूध घ्या, म्हशीचं वगैरे. दूध आपलं रेडी आहे आईस्क्रीम बनवण्यासाठी. तर हा मी पाऊण कप स्ट्रॉबेरी फ्रूट क्रश घेतला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही वेगवेगळं इसेन्स कलर घालून आईस्क्रीम बनवू शकता, पण मी आज फ्रूटचं बनवणार आहे तर हा मी ह्याच्यात घालते. ही मी मलाई घेते आहे अर्धा कप. ही मी घरीच बनवलेली आहे. आपण जेव्हा दूध गरम करतो थोडंसं कोमट झालं की ते फ्रीजमध्ये ठेवायचं आणि नंतर मग थोड्या तासांनी जाड अशी ही मलाई तयार होते. तीच मलाई ही वापरायची ह्या आईस्क्रीमला. तर ही पण आपण आता ह्याच्यात घालू. आणि एक लक्षात ठेवा, हे जेव्हा आपण क्रश आणि मलाई जेव्हा घालतो तेव्हा फक्त 1 मिनिटच हे बीट करायचे, जास्ती वेळ हे बीट करायचं नाही. आता आपण ह्याला बीट करून घेऊया. ही जास्ती वेळ बीट करायचं नाहीये, तर 1 मिनिट फक्त बीट करायचं आहे आपल्याला. हे आईस्क्रीमचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर मग हे ॲल्युमिनियम टीन आहे त्याच्यात आपण ओतून घेऊया.
कलर पण मस्त एकदम आला आहे. आता हे या टीनमध्ये आपण घातलेलं आहे. तर ह्याला झाकायचं कसं, तर वरती तुम्ही पहिल्यांदा प्लॅस्टिक ठेवायचं याच्यावर किंवा बटर पेपर. तर मी आज हा बटर पेपर घेतला आहे, तो ह्याच्यावर असं आपण झाकून घेऊया आणि त्याच्यावर एकदम टाईट झाकण ठेवायचं आहे आपल्याला. कारण असंच झाकून ठेवलं तुम्ही तर त्याला बर्फ साचतं आणि मग आईस्क्रीमला पण बर्फ लागतं. तर म्हणून बटर पेपर किंवा प्लॅस्टिकने असं बंद करा. आता आपण हे 2-3 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवूया. अशा प्रकारे आपला आईस्क्रीम झालेला आहे. आता ह्या गरमीत तुम्ही बाहेरचा आईस्क्रीम आणू नका, घरच्या घरीच बनवा आणि आम्हाला कळवा. रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.